नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आज आपण एकदम सोपी थाळी पाहणार आहोत। अगदी 20 ते 25 मिनिटात आरामात बनते आणि मी 2 लोकांच्या मेजरमेंटनुसार बनवलेली थाळी आहे। त्याच्यामध्ये पावट्याची सुकी भाजी, तांदळाची भाकरी, खरडा, भात आणि बाजरीचा आंबील बनवलेला आहे। तर व्हिडिओला सुरुवात करूया। तर मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे। ते 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यासाठी मी 2 वाट्या पाणी घालणार आहे। तर याच्यामध्ये आता आपण मोठं मीठ घालून घेऊया आणि मीठ घातल्यानंतर थोडंसं आपण हलवून घ्यायचं आणि कुकरमध्ये लावून 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत। आणि कुकर होईपर्यंत जो पावटा मी रात्री भिजत घातला होता, हे बघा, त्याला थोडे मोड पण आलेले आहेत। त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी आपण घालून घ्यायचं आणि कोमट पाणी घातल्यामुळे त्याचे जे वरचे साल आहे ते इझी निघतं। हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण त्याला साफ करून घेऊया। वरचं साल नाही काढलं तरी चालतं, पण शिजायला खूप वेळ लागतो। असे साल काढल्यामुळे त्यात पटदिशी शिजला जातो। अगदी सोपी स्टेप आहे ही। तर आपलं साल काढून झालेलं आहे। तर आता आपण गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 1 कांदा बारीक चिरून घालायचा। मी मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे। त्याच्यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता पण घालून घेऊया आणि आता ह्याला झाकण ठेवून 1-2 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं। मी तेल कमी यूज केलेलं आहे, त्यामुळं झाकण ठेवून शिजवून घ्यायचा। कांदा छान शिजला जातो। आता याच्यामध्ये लाल तिखट मी 1.5 चमचा, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी धने पावडर टाकणार आहे। त्याने चव खूप छान येते। बाकी कोणताही मसाला आपण वापरायचा नाही। आणि थोडंसं पाणी घालून आता पहिल्यांदा कांदा शिजवून घेऊया 1 मिनिट। आणि बघा, कांदा आपला शिजलेला आहे। त्याच्यामध्ये जो सोलून घेतलेला पावटा आहे तो घालून घेऊया। आमच्या इकडे याला वरण्याच्या शेंगाही म्हणतात किंवा वरण्याच्या शेंगाच्या बिया। तर थोडंसं पाणी घालून आपण झाकण ठेवून आता शिजवून घेऊया। तिकडं आपलं पावटा शिजत तोपर्यंत भाकरी करून घ्यायच्या आहेत। तर मी 2 भाकरी करणार आहे। त्यासाठी मी 1 वाटीभर पीठ घेतलेलं आहे तांदळाचं आणि त्याच्यामध्ये पाण्याची उकळी काढून घ्यायची, म्हणजे भाकरी मऊ आणि छान होतात। बनवताना फाटत नाहीत भाकरी। उकळी घेतल्यामुळे पीठ एकदम चिकट होतं। तर आता आपण ह्याला मळून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने, थोडं पाणी घालून। पीठ चांगलं मळायचं म्हणजे भाकरी एकदम मऊसूत राहते जास्त वेळपर्यंत। तर पीठही मळून झालेलं आहे। त्याच्यातला थोडासा गोळा काढून घेऊया आणि आता भाकरीला आपण सगळ्या बाजूने व्यवस्थित थापून घ्यायची। बघा कशी गोल बनली आहे। तर मी गॅसवर पहिल्यांदाच तवा गरम करत ठेवला होता। तर भाकरी टाकल्यानंतर त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं। तुम्हाला हाताने लावता येत नसेल तर तुम्ही कपड्याच्या सहाय्याने लावू शकताय। कपडा थोडासा ओला करायचा आणि भाकरीला मग आपण पाणी लावून घ्यायचं। तर आता आपली भाकरी तयार आहे। गॅसवर भाजून घेऊया। बघा किती छान फुगले। तर अशाच पद्धतीनं आपण दुसरीही भाकरी तयार करून घ्यायची आहे, सेम स्टेपमध्ये। तर आता आपण भाकरीला परत पाणी लावून घेऊया। ही प्रोसेस करताना काळजी घ्यायची, तवा भाजण्याची शक्यता असते। ज्यांना सवय नाही आहे, नवीन बनवणार असेल, त्यांनी काळजीपूर्वक करा भाकरी। तर आपल्या दोन्हीही भाकरी तयार झालेल्या आहेत। तर आता जी आपण भाजी शिजायला ठेवली होती ती बघून घेऊया शिजले का। तर भाजीही शिजलेली आहे।
तर तिला साईडला ठेवून आपण त्याच तव्यामध्ये अगदी 1 लहान चमचा तेल घालायचं आणि आपण खरडा बनवणार आहोत. त्यासाठी मी 4 मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतल्या आहेत, 4 लसूणच्या पाकळ्या आणि 1-2 चमचे शेंगदाणे घातलेले आहेत. ते भाजून घ्यायचं व्यवस्थित आणि भाजून झाल्यानंतर आपण त्याला मिक्सीच्या जारमध्ये काढून घेऊया. तुम्ही त्याच्यामध्येच हे करू शकता, म्हणजे तांब्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने खरडा बनवू शकता, पण मी मिक्सरमध्येच बारीक करून घेते. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मोठं मीठ आणि कोथिंबीर घालून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा, आपला खरडाही तयार आहे. अशा पद्धतीने खरडा बनवला तर चवीला छान होतो आणि अगदी 3 ते 4 दिवस आरामात टिकतो खरडा. आपण खरडा ज्यावेळेला मिक्सरला लावतो त्यावेळेला पाणी वापरायचं नाही आहे. तर खरडाही तयार झालेला आहे. तर मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ते घालून आपण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि मी 2 लहान ग्लास पाणी घालणार आहे. मी 2 लोकांना पुरेल एवढी आंबील बनवणार आहे आणि माझ्या घरी थोडी पातळ आंबील लागते. तुमच्या घरी जर घट्ट लागत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी थोडं कमी वापरा. तर आता आपलं हे ढवळून झालेलं आहे. त्याच्यासाठी आपण तडका करूया. तर मी 1 लहान चमचा होईल एवढं कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी, मेथी 1 थोडीशी, कढीपत्ता आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि जे आपण तयार करून घेतलेलं आहे कढी, ती त्याच्यात घालून छान उकळी काढायची आहे त्याला. बघा, अजिबात फुटलेली नाही आहे कढी. त्यानंतर आपण कोथिंबीर घालायची आणि आता चवीपुरतं मीठ पण घालून घेऊया. तर आता आपली कढी तयार आहे, म्हणजे आंबील. तर आता आपण संपूर्ण जेवण आपलं तयार आहे. तर आता आपण ताट लावून घेऊया. तर बघा किती छान स्वयंपाक झालेला आहे. अगदी 20 मिनिटात स्वयंपाक बनतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.